कवर सांगा तुम्हाला लोकांचा गारा आणण्यापेक्षा ही असली आवलात नाही जन्मलेली बरी ना. हा काय म्हणून हे गारानं लोकांचं आणलं घरी सांग तू बारीक आहे का आता? कशामुळे गारानं घरी आलं? आजपासून हे असलं गारानं अजिबात पाठणार नाही ना, जमणार नाही मला. लगेच चालतं व्हायचं, इथं तांबाय सुद्धा राहायचं नाही, नजर सुद्धा नाही पाडा पाहिजे. नीट राहीन त्यांनी खरं म्हणूची. ही वायफट म्हणलं ना आपल्या जीवाला अजिबात पटत नाही. मस्त का चिर उठती माझ्याच. हा काय का पाहुणे होऊन वाल्या गाव ह्यांना चारा चारा कशामुळे असं करते येड्यावानी? अग काय अगं मी काहीच बोललो नव्हतो तिला, ती चालली माझ्या पुढं. आपल्या घरी यायचं तिचं कर्तव्य नव्हतं. तुझ्या मोर ती आली तू गावात गेला तर तुझ्या संग बोलून ना अर्थच नाही. तिला तिकडच लावायची ना मग तिच्या आई बाप्पाच्या घरी. कशाला आपल्या घरी आला तिला? हा तू काय नव्हता म्हणला ती कसं काय आली आपल्या घरी? फक्त थोडं थोडा संबंध काय होता आपली